about the factors affecting of SN1 and SN2 mechanism. First factor we already discussed in previous video, nature of the substrate. Then second factor is nucleophilicity of the reagent. So basically you know that in SN2 reaction mechanism, the first step, this is the one step mechanism. Simultaneously nucleophile can attack on this carbon from the back side. Simultaneously formation of bond between carbon and OH, and simultaneously bond breaking takes place between carbon and Br. This is the single step, one step mechanism. Here transition state form here. This is OH, this is Br, this hydrogen, पेंटा कोऑर्डिनेटेड बॉन्ड, त्याच्यामध्ये 3 सिग्मा बॉन्ड्स असतात. हा डेल्टा निगेटिव्ह पार्शियली, हा पार्शियली निगेटिव्ह आणि हा पार्शियली पॉझिटिव्ह असतो. तर बेसिकली बॅक साइडनी न्यूक्लियोफाइल अटॅक करतो कार्बनच्या. इथे ह्या दोघांमध्ये पार्शियली बॉन्ड फॉर्म होतो आणि यांच्यामधला बॉन्ड पार्शियली ब्रेक होतो सायमल्टेनियसली. तर ज्यावेळी स्ट्रॉंग न्यूक्लियोफाइल तुम्ही वापरशाल, न्यूक्लियोफिलिसिटी पाहतो आपण SN2 reaction मध्ये strong nucleophile required there. Why? Because this is the first step and this is rate determining step. तर ह्या स्टेपला काय होतंय, जर हा न्यूक्लियोफाइल जर स्ट्रॉंग असेल तरच हा Br बाहेर जाईल, अदरवाईज जाणार नाही. हा जर स्ट्रॉंग असेल आणि हा जर वीक असेल तर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन होणार नाही. आता न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हणजे काय, एक न्यूक्लियोफाइल दुसऱ्या न्यूक्लियोफाइलला रिप्लेस करतो किंवा सबस्टिट्यूट करतो. मग त्यासाठी जो न्यूक्लियोफाइल अटॅक करणारा असेल तो न्यूक्लियोफाइल कसा असायला हवा, स्ट्रॉंग असायला हवा. इट इज व्हेरी स्ट्रॉंग न्यूक्लियोफाइल दॅन दिस वन. दॅट्स वाय हियर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन टेक्स प्लेस. अदरवाइज न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन इज नॉट पॉसिबल. So that's why you must remember for the SN2 reaction mechanism strong nucleophile required there. But for the SN2 reaction mechanism no required strong nucleophile. What is the reason? तर बेसिकली SN1 मध्ये काय होतं की तुम्ही टर्शरी अल्किल हॅलाइड वापरता. तर हे 2 स्टेप्स मध्ये मेकॅनिझम जाते. फर्स्ट स्टेपलाच कार्बन आणि Br मधला बॉन्ड ब्रेक होतोय आणि ही तुमची स्टेप असते RDS म्हणजे स्लो स्टेप असते. ह्याला तुम्ही रिएक्शनचा रेट डिटरमाइन करू शकता आणि तुम्हाला इथे इंटरमिजिएट भेटतो, कार्बोकॅटायन भेटतो. ओके, ऑलरेडी दिस पॉइंट विल डिस्कस इन मेकॅनिझम पार्ट. आणि नेक्स्ट स्टेपला, सेकंड स्टेपला तुमचा जो न्यूक्लियोफाइल असतो तो आयदर फ्रंट साइड किंवा बॅक साइडनी अटॅक करत असतो. फ्रंट किंवा बॅक साइडनी तुमचा न्यूक्लियोफाइल काय करतो, अटॅक करतो ह्या कार्बोकॅटायन वरती, कारण हा कार्बोकॅटायन प्लेनर असतो. तर आता SN2 मध्ये वन स्टेप मेकॅनिझम जातं. सायमल्टेनियसली न्यूक्लियोफाइलचा अटॅक होतो आणि सायमल्टेनियसली Br बाहेर जातो. तर ज्यावेळी हा न्यूक्लियोफाइल स्ट्रॉंग असेल त्यावेळेसच Br बाहेर जाणार आहे. म्हणून हिअर स्ट्रॉंग न्यूक्लियोफाइल रिक्वायर्ड फॉर द SN2 रिएक्शन मेकॅनिझम. बट in SN1 what happened? It is 2 steps mechanism. फर्स्ट स्टेपला कार्बन आणि Br मधला बॉन्ड ब्रेक होतोय, इंटरमिजिएट भेटतोय कार्बोकॅटायन आणि नंतर ना तुमचा न्यूक्लियोफाइल अटॅक करतो. म्हणजे इथे कॉम्पिटिशनसाठी न्यूक्लियोफाइल नाहीये, त्यामुळे हा न्यूक्लियोफाइल वीक असेल तरी तुमची रिएक्शन जाते SN1 मध्ये. परंतु SN2 मध्ये दिस इज नॉट पॉसिबल बिकॉज सायमल्टेनियसली न्यूक्लियोफाइलचा अटॅक होतोय, सायमल्टेनियसली Br बॉन्ड ब्रेक होतोय. ज्यावेळी हा न्यूक्लियोफाइल स्ट्रॉंग असेल त्यावेळेसच हा living group goes outside, otherwise not. So you must remember for the SN2 reaction mechanism takes place nucleophilicity is maximum, and for the SN1 it is weak, then reaction takes place. We already discussed the second factor, nucleophilicity of the reagent. SN2 reaction is more favorable for the strong nucleophile, and in SN1 reaction does not depends upon the nucleophile. Then second factor we will discuss solvent polarity. Second factor affecting on the SN1 and SN2 reaction mechanism is solvent polarity. You know that
For the SN1 reaction mechanism, here intermediate form is carbocation. For the SN1 reaction, intermediate is carbocation. And you know that they stabilize to this carbocation by polar protic solvent. Polar protic solvent. म्हणजे जे काही तुमचं सॉल्व्हंट असेल ते पोलर असेल. फॉर एक्झाम्पल आय कॅन टेक हियर वॉटर मॉलिक्यूल. तर आता वॉटर मॉलिक्यूल काय आहे, तर वॉटर मॉलिक्यूल इज अ पोलर प्रोटिक सॉल्व्हंट बिकॉज इट हॅव प्रोटॉन अँड OH मायनस. म्हणजे 2 poles there and 1 protons there. That's why it is protic polar solvent. It can stabilize to this carbocation. Okay. In SN1 reaction mechanism, intermediate form is a carbocation and it is stabilized by polar protic solvent. आता polar protic solvent म्हणजे काय, ज्याच्याकडे प्रोटॉन्स आहे आणि 2 पोल्स आहे पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह. तर त्याने काय होतं, जो काही कार्बोकॅटायन आहे तो कार्बोकॅटायन काय करतो, स्टॅबिलाइज द आयन्स बाय सॉल्वेशन. सॉल्वेशन ऑफ कार्बोकॅटायन इज रिलेटिव्हली स्ट्रॉंग इन केस ऑफ carbocation is relatively poor and solution of anion is particularly important in this case. कि solution of anion is particularly poor and solution of carbocation is very important. म्हणजे काय केलं जातं की पोलर प्रोटिक सॉल्व्हंट काय करतो, तर याच्याबरोबर सॉल्वेशन फॉर्म करतो आणि तो काय बनतो, मोर स्टेबल बनतो. बट इन SN2 रिॲक्शन मेकॅनिझम देर इज नो इंटरमिजिएट इज कार्बोकॅटायन. SN2 मध्ये काय असतं की न्यूक्लिओफाईल काय करतो, बॅक साइडने अटॅक करतो. न्यूक्लिओफाईल कॅन अटॅक फ्रॉम द बॅक साइड ऑन द अल्किल हॅलाइड कार्बन आणि इथे कुठलाही कार्बोकॅटायन भेटत नाही. त्याच्यामुळे नो नीड टू स्टॅबिलाइज दिस इंटरमिजिएट ट्रान्झिशन स्टेट भेटते इथे SN2 मध्ये. त्याच्यामुळे SN2 मध्ये कुठल्याही पोलर प्रोटिक सॉल्व्हंटची गरज नसते. तर इथे नॉन पोलर अप्रोटिक सॉल्व्हंट वापरलं तरी चालेल. म्हणजे काय, न्यूक्लिओफाईल लो पोलॅरिटी विल फेवर्स इन ए SN2 रिॲक्शन मेकॅनिझम. म्हणजे नॉन पोलर असेल किंवा लो पोलरचं सॉल्व्हंट असेल तरीही ही रिॲक्शन जाते. तर यू मस्ट रिमेंबर सॉल्व्हंट पोलॅरिटी. तर SN1 मध्ये जो काही इंटरमिजिएट भेटतो कार्बोकॅटायन, त्याचं जेवढं सॉल्वेशन जास्त होईल तेवढी त्याची स्टॅबिलिटी जास्त असेल. म्हणून पोलर प्रोटिक सॉल्व्हंट रिक्वायर्ड फॉर द SN1 रिॲक्शन मेकॅनिझम. आणि SN2 रिॲक्शन मेकॅनिझम decreases in polar protic solvent. In the rate determining step of SN2 mechanism, substrate as well as nucleophile is involved. Low polarity will favors SN2 reaction mechanism. म्हणजे ही जी काही रेट डिटरमाइनिंग स्टेप आहे, ह्या दोन्ही स्टेपला तुमचा न्यूक्लिओफाईल आणि सबस्ट्रेट पार्टिसिपेट होतो. त्यामुळे देअर इज नो रिक्वायर्ड पोलर प्रोटिक सॉल्व्हंट. हिअर लो पोलर सॉल्व्हंट इज मोर फेवर फॉर द SN2 रिॲक्शन मेकॅनिझम अँड हाय पोलर प्रोटिक सॉल्व्हंट फेवर for the SN1 reaction mechanism. There are 3 factors we already discussed. First factor is nature of substrate. In SN2 reaction mechanism, primary alkyl halide more favor for the SN2 reaction, tertiary alkyl halide more favor towards the SN1 reaction mechanism. I already discussed why. Then second factor, nucleophilicity of the reagent. The nucleophilicity of the reagent in which for the SN2 reaction mechanism strong nucleophile required because this is a simultaneously attack of the nucleophile and simultaneously bond breaking takes place between carbon and Br. So that's why Br बाहेर जाण्यासाठी OH जो आहे it must be strong there. That's why for the SN2 reaction mechanism strong nucleophile required. And for the SN1 reaction mechanism there are 2 steps mechanism. First step, carbon and Br bond get break and here formation of carbocation. This is RDS slow step. There is no role of any role of nucleophile here. In second step, nucleophile attack either back side or front side. That's why in SN1 reaction does not depends upon the nucleophile in first step or RDS. Then third factor is discussed already, solvent polarity. In SN1 reaction mechanism,
intermediate form is a carbocation and it is solvation किंवा stabilized by polar protic solvent. But in SN2 reaction mechanism there is no formation of carbocation, so no need of the more polar solvent, and it is less favor for the polar protic solvent. In next video we'll discuss elimination reaction